रिलैक्स। आपल्याला काहीच नाही झालं आणि लिफ्ट सुद्धा पडली नाही खाली। सुमित यू आर माय हिरो। ह्याच्यासोबत ना अशी काहीतरी बेट लावायला हवी होती ज्याची त्याची त्याला किंमत असेल। ठीक आहे, बेट बदलूया। कोणती बेट लावायची? जर माझ्या फंड्यांमुळे सुमित आणि सौम्याचं जुळलं तर तू मला किस कराय। हा सगळा काय प्रकार आहे? आधी आमच्यात पैशांची बेट लागली होती। पैशांची बेट? जास्त नाही, 500 लागली होती। काय रे, 500 रुपये? 500 रुपये कमी वाटतात तुला? 500 रुपये तू बोल ना, बोल। हे पैशांची बेट किस पर्यंत कशी गेली आणि मुळात तू बेट लावलीस का? तुला काय सगळा खेळ वाटला? काय रे, झोपला का नाही? काही नाही रे, जरा त्रास होतोय। डॉक्टर सावकांना बोलवू का फोन करून? अरे तसा त्रास नाही रे बाबा, मानसिक त्रास होतो। काय वाटत? अरे आकांक्षा मॅडम रे किती चांगल्या आहेत त्या, म्हणजे मला असं वाटतं की त्यांचा खरंच बॉयफ्रेंड आहे आणि मला उगाच त्रास होऊ नये म्हणून मुद्दाम त्या ही गोष्ट लपवत आहेत। मग पुढे काय? पुढे काय म्हणजे आता मी आई बाबांना सगळं खरं सांगून टाकतो, म्हणजे माझं जे व्हायचं ते होऊ दे। पण विचार कर ना, आकांक्षा मॅडमच्या बॉयफ्रेंडला जर हे कळलं की त्यांनी माझ्यासाठी एवढं सगळं केलंय तर त्याला कसं वाटेल? म्हणजे माझ्यामुळे उगाच त्यांच्यात प्रॉब्लेम्स नकोत रे। आणि आता तर त्या इथे शिफ्ट पण झाल्यात, म्हणजे त्यांच्या बॉयफ्रेंडचा असा गैरसमज होऊ शकतो ना की आमच्यात काहीतरी आहे। पिण्या, तिचा बॉयफ्रेंड असतानाही ती तुझ्यासाठी एवढा का करते कधी विचार केलायस? मैत्रीसाठी रे। मैत्रीसाठी? मी काय म्हणतोय, आई बाबांना हे सगळं खरं सांगण्या अगोदर एकदा आकांक्षा बरोबर बोल ना। ठीक आहे, आत्ताच फोन करतो मॅडम ना। एवढ्या रात्री? अरे जागे असतील तर बोलतील ना, हवं तर मी आधी माफी मागेन। हा The number you are trying to call is currently busy. काय रे? काय झालं? बिझी आहे तो रे फोन। अरे बॉयफ्रेंड बरोबर बोलत असणार, तुला सांगतो एवढ्या रात्री मुली त्यांच्या बॉयफ्रेंड बरोबर बोलत असतात, उगीच कशाला डिस्टर्ब करतोय तिला? झोप गपचूप। त्या मॅडमशी बोलावंच लागेल। ती मोकळेसे खुले आभाळ, ती वाहणारी नदी उन्हाळा, ती धुंद लाट, ती चांद रात, किती गुपित तिच्या मनात, ती बिंदास ती बेधुंद, ती जळवणाची वारा मंद, ती पावसाची सर चिंब, ती ऋतूंचे सर रंग। Love, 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 love
अरे गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. ली निघायची वेळ बहुतेक एकच दिसते. हो पण बरं पडतं ना, मी तुम्हाला सोडू शकतो वाटत. नाही नको, उगाच तुम्हाला वळसा. त्यात काय एवढं, कन्व्हिनियन्स एनिवे मला ऑफिस वालेच देतात. बरं ठीक आहे, चला. मॅडम खर तर मला जरा तुमच्याशी बोलायचं होत. काय बोला ना. म्हणजे तुमचा खरंच बॉयफ्रेंड आहे का? म्हणजे जर असेल ना तर आपण त्याला सगळं सांगून टाकूया, म्हणजे आपल्याबद्दल, की हे सगळं फक्त आई बाबांच्या समाधानासाठी चाललेलं नाटक आहे, खरं काही नाही आहे. नाहीतर उगाच तुम्हा दोघांमध्ये गैरसमज होतील. पण मिस्टर विनय, गैरसमज कसे होतील? मला कोणी बॉयफ्रेंडच नाही. बॉयफ्रेंड नाही आहे तुम्हाला? खरंच बॉयफ्रेंड नाहीये? नाही. मी तो राग उगाच माझ्या डोक्यात काहीतरी भरवत होता. काय? नाही काही नाही. आणि तसही तुम्ही त्या मुलींपैकी वाटत नाही. त्या मुलींपैकी म्हणजे नेमकं कुठल्या मुलींपैकी तुम्हाला म्हणायचं? अच्छा, बॉयफ्रेंड असलेल्या मुलींची जमात वेगळी आहे का? वाईट असतात का हो त्या मुली? बघा, तुम्हाला बॉयफ्रेंड नाही आहे तरी तुम्ही चिडताय. मला असं नव्हतं म्हणायचं, मला असं म्हणायचं होतं की कोणावर प्रेम जमणं हे आपल्या हातातच नसतं ना. म्हणजे ते कोणाच्याही बाबतीत घडू शकतं, स्वाभाविक आहे ते. पण ते प्रेम व्यक्त करण्यासाठी जो बोलणेस लागतो ना, तो मला तुमच्यात नाही दिसत. म्हणजे अहो, तो माझ्यातही नाहीये. मी तर मुलींशी बोलताना खूप घाबरतो, खूप भीती वाटते मला. म्हणून मी असं काहीतरी चुकीचं बोलून जातो. प्लीज तुम्ही रागवू नका. सॉरी मिस्टर विनय, मी नाही रागवले. आणि तुम्ही कधीच असं वागत नाही ज्यांनी मला राग येईल. थँक्यू. पण निघूया का? हो. आमच्यापैकी जरा जरी कोणी उशीरा आला ना तरी हल्ली सर पैसे कापायला लागले तो. अय्या, आमच्याकडे असं नाहीये. हो ना, मागच्या वेळी मला 7 मिनिटं उशीर झाला तर 177 रुपये कापले हो माझे. बापरे. प्लीज प्लीज जाऊया आपण. चला चला चला. कमॉन यार काव्या, मजा मस्ती गंमत म्हणून बेट लावणं ठीक आहे, पण किसची बेट? राघव बरोबर. म्हणजे मी कोणा वेगळ्या सोबत जर बेट लावली असती तर चाललं असतं तुला. विषय भरकटवू नको सर, मला अजिबात आवडलेलं नाही. तो राघव एक मूर्ख की अशी बेट लावणार, आणि तू 2 मूर्ख अशी बेट ऍक्सेप्ट करणारी. सुमित होल्ड ऑन. अरे मी कोणालाही किस करीन हा माझा प्रश्न आहे, तुझा काय संबंध? आर यू जेलस? जेलस काय संबंध? हा थिल्लरपणा बंद करा, एवढंच सांगतोय मी तुम्हाला. ते माझ्या पप्पांसारखं बोलू नकोस. हा हो का? मग तुझ्या डॅडचा जरा विचार कर, त्यांना जर हे सगळं कळलं तर त्यांना काय वाटेल? सुमित, माझ्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीना मी जाऊन डॅडींना नाही सांगत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुला काहीच अधिकार नाहीये बोलण्याचा. तू काय करतोयस? ते राघवचे भंडे वापरून सोम्याला पडतोयस. तुझ्या आईला जर कळलं तर काय वाटेल त्यांना? अरे त्याबद्दल आता तू बोलू नकोस. पण काय, या फंड्यांवर तर तुम्ही बेट लावली ना, तू आणि राघव 5 फुटांवर जरी उभे असाल ना एकमेकांपासून, तरी फटाके फुटतात. किस केला तर भूकंपच होईल. सुमित, तुला एवढंच हवंय ना की मी राघवला किस करू नये. मग तू नको करूस ना त्याचे फंडे फॉलो, नको पटूस ना सौम्याला. इट्स ओके, डोंट वरी. हे बघ, मला खात्री आहे की मी राघवला किस करण्याची वेळच येणार नाही. राघव किसची स्माइली काय करतो हा? अरे किसची भेट लागल्यापासून ना त्याचं हेच चालू आहे. गुड मॉर्निंग सनशाईन काय, गुड मॉर्निंग स्वीट हार्ट काय,
किसच्या स्माइलीज काय? डिलीट कर त्याचे मेसेज. मला आता कळतंय त्याला एवढ्या मुली कशा पटतात ते. ही नोज हाऊ टू मेक अ गर्ल फील स्पेशल. एक मिनिट, हे सगळं तुम्ही इतक्या लाईटली का घेताय? ह्याच्यातलं काही घडणार नाहीये का? कळतंय ना, त्याच्या नादी लागू नकोस. शोना, काय करतोय? प्लॅनिंग येणाऱ्या दिवसांचं. हाऊ स्वीट, पण कसलं? काय करते? क्रिसमस येते ना. क्रिसमस आता? अरे हो, हे मी विसरलेच रे क्रिसमस. वाव, चलो लेट्स अरेंज अ क्रिसमस पार्टी. ये, मी एक काम करते, मस्त पैकी या कॅफे डेकोरेट करते छान सगळा, आणि मग आपण एक क्रिसमस स्पेशल मेन्यू डिसाईड करूयात, आणि कस्टमर्सना वेगवेगळ्या ऑफर्स देऊयात, आणि क्रिसमस ट्री लावूयात, एक त्या कोपऱ्यात एक ह्या कोपऱ्यात, आणि मग त्याच्यावर. म्हणजे मी हे सगळं केलं तर चालेल ना? सॉरी हा, मी परमिशनच घेतली नाही तुझी आणि एवढं सगळं बोलले. इडियट्स का? यात कशाला परमिशन हवी? क्रिसमस आहे, सेलिब्रेट केलंच पाहिजे. ये, थँक यू. आता तू बघ, मी असा कॅफे सजवते ना की बस. आणि क्रिसमस केक, इतका भारी केक बनवेन, इतका भारी केक बनवेन ना की लोक पुढच्या क्रिसमस पर्यंत माझी आठवण काढत राहते. नाही नको, मी आठवण काढतो तेवढं पुरे. बायको कोणाची? माझी. आठवण कोण काढणार? मी. बाकीच्यांची काही गरज नाही. ओके, माझे गोंडू, माझे शोन, मोन, माझे बबडू ग, माझे गोलू मोलू, पण मन कॅफे कंट्रोल करत नाही. मी म्हटलं पाहिजे कॅफे कॅफे कॅफे, पण आय डोंट केअर. आय डोंट केअर. ये, या केसच्या विषयाचा केस पडून झाला असेल तर आपण विषय थांबवायचा का प्लीज? ब्रिलियंट, हे तुझे विनोदही आता राघव सारखे व्हायला लागले. काम करायचं का? चला काम करूयात जरा. हाय सुम्या. हाय काव्या. मेसेज मिळाला माझा? मिळाला, स्वप्नच बघतो. कसलं? तू इथे काय करतोयस? मला मेसेज मिळाला की नाही हे चेक करायला आला होतास? मी इथे माझ्या शिष्याला भेटायला, त्याला बाबा राघवचे फंडे सांगायला आलो. ए तुम्ही पुढच्या फंड्यासाठी तयार आहेस ना? ए, तू हिला घाबरतोय? हिला, सौम्याचा विचार कर. ती तुझ्या आयुष्यात कायमची कशी येईल याचा विचार कर. सुमित, तुला जे करायचं ते कर. आय डोंट वॉन्ट प्रेशराइज यू. ऐक ना, सुम्या, मी काव्या असली ना तू काहीतरी वेगळाच वागतो. मी काय वेगळं वागतो? काय म्हणजे काय घाबरतोस तू? ए, मी कोणालाही घाबरत वगैरे नाही बर का? नाही ना, नाही ना. मग आता पुढच्या फंड्यासाठी तयार हो बाबा राघव. तर आपल्या पुढच्या फंड्याचं नाव आहे जळवा का जलवा. जलवा का जलवा? जलवा का जलवा नाही रे, जळवा का जलवा. आता हा काय नवीन फंड आहे? म्हणजे आपला जलवा दाखवून तिला तिला जळवायचं. म्हणजे काय करायचं? तिच्या मते तू सध्या हिरो आहेस, म्हणजे एका मोठ्या सिच्युएशन मधून तू तिला वाचवलंस. करेक्ट? हा, म्हणजे ती स्वतःच म्हणाली असं. यस, मग आता वेळ आलीये तुला तिच्याशिवाय आयुष्य आहे दाखवायची. हो काय? आपण आतापर्यंत जे काही वागलो अगदी त्याच्या विरुद्ध वागायचं. म्हणजे तिला भेटायचं नाही, नाही तिच्याशी बोलायचं नाही, नाही तिला मेसेज सुद्धा करायचं नाही. नाही,
नाही नाही काय करतो नाही जमणार हे सांगतोय तुला ऐक ना हे बघ एवढ्या पर्यंत येऊन हार मानू नकोस नाही यार अरे हार मानायचा प्रश्न नाहीये रे यार मला दिवसभर तिच्याशी बोलत राहावं असं वाटत आणि तू मला तिच्यापासून लांब जायला सांगतेस कारण तोच तर फंड आहे ना डार्लिंग कसला फंड आहे आधीचे तुझे फंडे मस्त होते सौम्याच्या जवळ जाण्याचे फंडे होते मला नाही वाटत हा फंडा वर्क करेल काय म्हणाल सॉरी प्रश्न होता हा फंडा वर्क करेल प्रेम म्हणजे ना या या रबर बँड सारखं आता रबर बँडच कसं एक टोक तू धरलास दुसरं टोक मी धरला आणि जर असं खेचलं तर काय होईल रबर बँड तुटेल तुटेपर्यंत नाही रे खेचायचं एका टोकाला दुसऱ्या टोकाची ओढ जाणवेल एवढाच मला नाही पटत ते मी तिच्यापासून लांब गेल्यानंतर मी तिला जास्त आवडायला लागेल याच्यात काही लॉजिकच नाही प्रेमात जर लॉजिक काम करत असत ना तर आता आपण बाबा सुमितचे फंडे ऐकत असतो बाबा राघवचे नाही सुम्या विचार विचार कर सौम्या जर कायमची तुझ्या आयुष्यात आली तर तुझं आणि सौम्याचं लग्न होईल पुढच्या 1-1.5 वर्षात तुम्हाला मुलगा होईल त्याच्या पुढच्या 1-1.5 वर्षात तुम्हाला मुलगी होईल मग काही वर्षांनी तो दोघांचंही स्कूलमध्ये ऍडमिशन करशे दोघांनाही स्कूलमध्ये सोडायला जाशे पप्पा पप्पा माझी शोले सुटली आहे असं तुला मुलगी म्हणे मग तू खाली खाली गुडघ्यावर वाकून तिची शोलेच पाहिजे आणि सगळं केव्हा होईल जेव्हा सौम्य तुझ्या आयुष्यात येईल तेव्हा ठीक आहे कळलं तुझं मग मी सांगतोय तेवढंच बाय राघव राघव काय काय कुठे आग लागली आग लागली कुठे कुठे अरे तू एवढा ओरडतीस म्हणून विचारलं हा जोक होता झालं झालं काय झालं ते सांग अरे काही झालं नाहीये आता होणार आहे क्रिसमस येणार आहे काय सांगते म्हणून आम्ही असं ठरवलंय की आपण मस्त पैकी पार्टी करूया क्रिसमस पार्टी म्हणजे मी असा कॅफे छान सजवेन हा मग क्रिसमस ट्री क्रिसमस कुकीज सांता क्लॉज गिफ्ट आणि आपण ना बेबी जीजसच्या जन्माचा देखावा पण तयार करूया छान तुझ्या मते ही सगळी पार्टी आहे हो मग शालमली बेबी आणि अभिमान बेबी मिळून ही पार्टी करा ओके मला इंटरेस्ट नाही असला फालतू पार्टी मध्ये दिसत नसले ना तरी स्ट्रॉंग आहे मी बघ ते असू दे मला एक सांग तुला पार्टीचा प्रॉब्लेम काय आहे शालमली प्रॉब्लेम एवढाच आहे की जी गोष्ट पार्टीला पार्टी बनवते ना तिचं लायसन्स नाही आपल्या कॅफेकडे जी गोष्ट तुला दारू म्हणायचंय का हळू बोलण्यासाठी लायसन्स नाही लागत राग हा पण मग आपण आता काय करायचं थांब जरा मला विचार करू दे मी पण करतो पार्टी म्हणजे कसं ग्रँड असली पाहिजे त्यात आकांक्षा आणि सौम्य आपल्या ग्रुप मध्ये नवीन आहेत त्यांना पण कळू दे ना आपण कसं एन्जॉय करतो सांगितलं पार्टी बद्दल त्या दारू शिवायच्या पार्टी बद्दल म्हणतोय अरे दारू शिवाय पार्टी कशी करायची कशी म्हणजे पार्टी कशी असली पाहिजे कशी सातव्या फंड्यासारखी सातवा फंडा चल सात फंडे मला शिकवा आता फंडे अरे वा मॅडम खिचडी उत्तम झाली हा थँक्यू आकांक्षा हे विनायचं सोड माझ्याशी लग्न करशील
राघव ए या माकडांकडे लक्ष देऊ नकोस. लहानपणापासून ना मला अशीच सुग्रण बायको हवी होती. तुला लहानपणापासून बायको हवी होती? आकांक्षा तुला माहिती नाहीये या बाबतीत मी केवढा सिरियस आहे. तुला सांगतो अभिमान शालमलीच्या लग्न अगोदर मी शालमलीला सुद्धा बऱ्याच वेळा पटवण्याचा प्रयत्न केला होता. हो पण त्यांचं असं एकदम ना खरं खरं अफेअर होत. पण तुमची तर खोटी खोटी एंगेजमेंट आहे. नाही आमची खोटी पण एंगेजमेंट झालेली नाहीये. तेच तर सांगतोय. मग काय प्रॉब्लेम आहे? चल राघव मार खाशील तू माझा. सौम्याचा फोन. उचलू नको प्लीज. ऐक प्लीज मला उचलू दे. तू सांगितल्यामुळे मी दिवसभर तिच्याशी बोललेलो नाहीये. हे बघ अजिबात फोन उचलायचा नाहीये. सुम्या माझ्या एवढ्या दिवसांच्या कष्टांचा वाटोळा करू नको. प्लीज प्लीज ऐक प्लीज ऐक प्लीज. नाही माझं ऐक. खुश झाला कट फोन. सुमित सुमित हे बघ अजिबात काळजी करू नकोस. हे बघ मला मुलींबद्दल जेवढं काही माहिती आहे ना त्यानुसार त्यांना जर कोणी मुलगा आवडत असेल ना तर त्या त्यांची पेशंटली वाट बघतात. सो जर तिला तू खरंच आवडत असशील तर ती तुला परत फोन करेल. अच्छा हा तुझा फंड आहे का? हो. बघ आला मॅडमचा फंडा लगेच वर्क झाला. नाहीतर तू दिवस दिवस लावतोस. येडा बरोबर आहे. प्लीज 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 बोलू दे. सांग ना यारला. अरे बोलू दे रे. नाही का? नाही नाही. काय झालं याला?